मायला पण येऊन नवशा कुठे गेला? बाहेर गेलाय तो, सकाळीच गेलाय कुठे ते. असं कसं रे तू देव, माझी काय बी चूक नसताना मला मार खायला लावतोयस. असं काय करताय? पुरेसं भाडं नाही तर मग बसता कशाला? ऐकून तर घ्या, जेवढे पैसे होते तेवढे दिले की तुम्हाला. एवढ्याशा पैशामध्ये एवढं सामान? गुडुंग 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 ढोलक वाजत, ढोलक वाजत, ढोलक वाजत, पोटासाठी आधार करतो भाकरीचा. पैसे झाले बघ ग. बारा. एवढा दिवसभर खेळ करून फक्त 12 रुपये. काय मायला कसरतीच्या खेळाचे दिवसेंदिवस राख रांगोळी व्हायला लागली. अरे पण असा त्रागा करून कसं चालेल बाबा? त्याच्यावरच आपलं पोट आहे नव. पोट आहे रे तात्या, पण तुला काय सांगू, माणसं कशी आहेत आजकाल ते. मायला इथं पोरसोरा असल्याशिवाय लोक खेळ बघायला थांबत नाही. औषा, आज तुझं नशीब उघडलं बघ. इतके दिवस तू शाळेच्या गेटाच्या बाहेर उभं राहायचं ना, आणि मास्तर तुला हाकलून द्यायचे ना. बरं, आता तुझं नाव शाळेत टाकायचंय. तुझं नशीब खरंच उघडलंय. गुरुजी सांगतात ते समज लिहून घ्यायचं, नीट अभ्यास करायचा. आणि आमचं या आई बापाचं सपन पूर्ण कर रे बाळा. शिकून लई मोठा हो. धीर धर जरा, आहे मी तुझा आशिक खरा, करू नको खटपट. धीर धर जरा, आहे मी तुझा आशिक खरा. छेपायचे नाही मी रंग माझा गोरा, गळून पडेल तुझ्या वड्याचा तोरा. छेपायचे नाही मी रंग माझा गोरा, गळून पडेल तुझ्या वड्याचा तोरा. जाऊ नको तू आता तोरा, माझा वडा तुझा खून बघना जरा, माझा वडा तुझा खून बघना जरा. अरे शंकर, हो. त्या पोरासनी नंतर दे. का बरं? त्यांच्या जर हे पोटात गेलं तर कसरत करताना त्यांना अडचण होणार. काय बरोबर आहे पाटील. या इकडं. सरपंच साहेब, शाला खेळ सुरू करा की. ऐक, काय झालं रे नवश्या? अगं चटके बसलीत पोटाला. नवश्या, तुला उडी मारावीच लागल. आपण जर खेळ खेळला नाही तर आपल्याला लाडू पेढा कसं मिळेल रे नवश्या? असं नका करू नवश्या. नाही गुरुजी, मी शाळेला नजर नाही लावत. शाळा म्हणजे देवी. आणि देवीला कोण नजर लावतोय वय? अरे इतका हुशार आहेस, मग शाळेत का जात नाही? चल मग बस गाडी आणि मला तुझ्या घरी घेऊन चल. वय वय, चला इकडे सरळ. मी नवनाथ साहेबराव पिंपळे, पिंपळे बंधू सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष लातूर. जरी बसला चटका पीळ मारतो पोटात, खेळ जर केला नाही तुकडा कोण देईल. जगण्यासाठी जीवनात कुठून बळ येईल. कसरत जीवनाची करतो पुन्हात, जरी बसला चटका पीळ मारतो पोटात. आमच्या रस्त्याचा काटा शाप झाला. काय म्हणताय? ते सतडुंबरी नाही का? माझ्या इश्काचं बघून नखरा, पाहुणा इश्काचं बघून नखरा, पाहुणा घराकड मारतोय चक्रा. लई दिसानं बघतोय आम्ही चक्रा मारता इकडं, ही बाई नाही त्यातली पाहुणं तुम्ही दुसरी बघा ना तिकडं. गावागावात झाली या चर्चा, माझ्या मागणीचा वाढलाय दर्जा. गावागावात झाली या चर्चा, माझ्या मागणीचा वाढलाय दर्जा. माझा नेहमीच चेहरा हसरा, माझा नेहमीच चेहरा हसरा, पाहुणं घराकड मारतोय चक्रा. मग त्या झोपड्याच्या काय करायच्या? अहो लालाजी, तुम्ही काळजीच करू नका. उद्याच्या उद्या त्या झोपडीची वाट कशी लावतो ते बघा. जातील कुठे कसली दैना